पुणे शहरातील नागरिकांना माझी अत्यंत कळकळीची विनंती आहे. एक नवीन प्रकारचा लक्षण आम्हाला दिसून यायला लागलेली आहे की कोविडचे रुग्ण हे सुरुवातीला या रोगाचा प्रादुर्भाव झाल्यानंतर कदाचित घरी स्वयं उपचार करता आहेत किंवा कोणीतरी डॉक्टरांच्या सल्ल्याने टेलिमेडिसिन किंवा इतर मार्गाच्या सल्ल्याने त्यांना फ्लूसारखी लक्षणं दिसल्यानंतर पॅरासिटॅमॉल किंवा इतर प्रकारची औषधं घेत आहेत. या औषधामुळे कोविड तात्पुरता बरा झाल्यासारखा वाटतो आणि तो रुग्ण आठवडाभर 7 ते 8 दिवस चांगला राहतो आणि त्यानंतर जेव्हा त्याला तो रोगाची लक्षणं दिसायला सुरुवात होते ती अत्यंत गंभीर स्वरूपाची लक्षणं दिसायला लागलेली आहेत. आणि असे रुग्ण जेव्हा हॉस्पिटलमध्ये येत आहेत तेव्हा ते अत्यंत गंभीर परिस्थितीमध्ये येत आहेत. किंबहुना यातील काही रुग्ण हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर काही तासांमध्येच मृत्यू पावत आहे. अत्यंत जीवघेणा आजार हा दिसतो आहे. म्हणून माझी आपल्या सर्वांना हात जोडून विनंती आहे की आपल्यामध्ये थोडी जरी अशी काही लक्षणं दिसली तर महापालिकेच्या फ्लू रुग्णालयांमध्ये जा. ते डॉक्टर आपल्याची सिम्पटम पाहून आपल्याला जी लक्षणं दिसत आहेत ती पाहून आपलं चाचणी करायची किंवा नाही कोविडची हे ठरवतील आणि त्यानंतर आवश्यक असतील तर आपली चाचणी केली जाईल. आणि ही चाचणी केल्यानंतर आपल्याला हा रोगाचा प्रादुर्भाव झाला असेल तर आपल्याला औषध उपचार केला जाईल, आपल्याला वेगळं काढलं जाईल. पण अशा परिस्थितीमध्ये आपल्यासाठी हा रोग जीवघेणा ठरणार नाही. पण दुर्दैवाने याकडे दुर्लक्ष केलं किंवा सेल्फ मेडिकेशन केलं आणि 8-10 दिवसानंतर आपण परत आमच्याकडे याल तर कदाचित त्यावेळेस वेळ टळून गेलेली असेल आणि त्यावेळेस मग कदाचित जगातले सगळ्यात निष्णात डॉक्टरही आपल्यासाठी काही करू शकणार नाहीत. म्हणून माझी पुन्हा पुन्हा आपल्याला विनंती आहे की असे काही सिम्पटम आपल्याला दिसले तर फ्लू क्लिनिकमध्ये या, तिथल्या डॉक्टरांचा सल्ला घ्या, आवश्यक असेल तर कोविडची चाचणी करून घ्या. एक लक्षात घ्या, कोविडची रोग आपल्याला होणं हा काही समाजाच्या दृष्टीने आपल्यावर कुठलाही ब्लॉट नाही किंवा आपला कुठलाही गुन्हा नाही, हा कोणालाही होऊ शकतो. आणि त्याच्यामुळं आपण रुग्ण ठरू, आपल्याला 14 दिवस दवाखान्यात राहावं लागेल या भीती मनातून काढून टाका. 14 दिवस रुग्णालयात राहणं केव्हाही चांगलं आहे यापेक्षा की आपल्यासाठी तो रोग जीवासाठी घातक ठरेल. आणि म्हणून पुन्हा पुन्हा विनंती आहे, कृपया सेल्फ मेडिकेशन करू नका. आपल्याला फ्लू सारखे सिम्पटम दिसले तर फ्लू फीवर क्लिनिकमध्ये या. डायबिटीस बीपी पेशंटमध्ये कदाचित आपल्याला तापही दिसणार नाही, ताप दिसत नाही, पण इतर लक्षणं जसं की अंग दुखणे, घसा खवखव करणे, वारंवार खोकला येणे,
थोडंफार सर्दी पडसं होणे अशी कुठलीही लक्षणं दिसली तर आपण कृपया फ्लू क्लिनिकमध्ये या.